रस्त्यावर गेलो आता रस्त्यावर खाली गेलो चल बाय अरे काय नाही किती वेळ बोलतोय कंटाळ नाही तुला अरे नाही रे पोरग्या येईल ना जेवण भेटेल रे होय रे आहे माझ्या मनात बघूया काय मेसेज करा अरे तेच मेसेज मध्ये बघा तरी काय बोलतो हॅलो काय करतोय मी तुका माझ्या मनात सांगायचं असा मी तुका 1 तासानंतर कॉल करतोय बाय आता मी ऐकले नाही आता मला दिसती पोरा घेऊन फिरत होते आता मला कॉलेजचं घेऊन फिरते रे का मी आता कॉलेज झाला कुठला कॉलेज आणि आले घेऊन त्याला फिरतले मस्तपैकी आणि मग आपल्या घरात जायचं आराम दिवसात वा आता लाईफ सेट व्हायला सेट लाईफ आणि माझ्या झाली 4 वर्षात मग लगीन अरे मग 2-2 झील व्हायला येते अरे बापरे एवढं पुढे मग यायला आता ऐकतोय मी अरे यस बरोबर अरे अरे Few moments later. कधी येतो तुला फोन देचो बेगिना येऊ फोन आता काय कंट्रोल होणार नाही बेगिना कर फोन 20 minutes later. येस आता मी पण फायनली रिलेशनमध्ये येतले आता काय टेन्शन नाही मी पण सांगतले आता कोणी मला विचारलं तर माझी पण गर्लफ्रेंड 1 hour later. स्पीकर टाक हॅलो हॅलो काय करताय काय नाही गो तुझ्याच फोनाची वाट बघू होत अगो ती काहीतरी मनातला सांगा होतं तुझ्या होय प्रथम ह्या बघ तुला मस्तच दिसतंय खराच सांगते की काय इतकं बरं दिसतंय मी हा तुझी बियर्ड खूप मस्त असा आणि तुका कोण पण पोरगी भेटते अरे मी तुका क्रिकेट खेळताना बघलं काय मस्त खेळते तू एकदम मस्त होय नाही गो इतके नाही खेळणे मी क्रिकेट आता जरा आयदाच कळतं क्रिकेट खेळा जमला तुका बघलंय की भावाची आठवण येता माका तू बनशीत काय माझं भाव म्युझिक तू बनशीत काय माझं भाव आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा शेअर करा Comment करा. सबस्क्राईब पण करा